खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी सभापती तथा विद्यमान सदस्य रायगड जिल्हा परिषद माननीय श्री नरेशजी पाटील साहेब, आपणास उदंड आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सुवर्णा मोरे, महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी सभापती तथा विद्यमान सदस्य रायगड जिल्हा परिषद माननीय श्री नरेशजी पाटील साहेब, आपणास उदंड आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भूषण पाटील, युवक उपाध्यक्ष, रायगड जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. खालापूरमधील प्रगतशील शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. तांबाटी येथील ग्रामपंचायत सभागृहात महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे, तालुका कृषी अधिकारी खालापूर आणि आत्मा विभाग खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासनाच्या आत्मनिर्भर योजनेअंतर्गत 1000 शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या निर्मितीसाठी तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांसाठी शिक्षण आयोजित करण्यात आले होते. ही बातमी आपण पाहणारच आहोत, परंतु एका छोट्याशा विश्रांतीनंतर. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी सभापती तथा विद्यमान सदस्य रायगड जिल्हा परिषद माननीय श्री नरेशजी पाटील साहेब, आपणास उदंड आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपेश मोरे, सामाजिक कार्यकर्ते, खोपूल. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी सभापती तथा विद्यमान सदस्य रायगड जिल्हा परिषद माननीय श्री नरेशजी पाटील साहेब, आपणास उदंड आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आनंद बागुल, सामाजिक कार्यकर्ते, खोपोली. कृषी अधिकारी अर्चना सूळ नारवर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोकण विभागाचे रिजनल मॅनेजर रमाकांत सातर्डेकर यांनी अनुदानित शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन कशी करावी याचे, तर कृषी अधिकारी SR भणगे यांनी शेतकऱ्यांना महाडीबीटी योजनेची माहिती दिली. प्रधानमंत्री कृषी प्रक्रिया उद्योग योजनेविषयी माहिती जिल्हा संसाधन व्यक्ती अंकुश शेलार आणि प्रज्ञा पाटील यांनी दिली. या प्रसंगी खालापूर तालुक्यातील शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रसाद अटक, संवाद मराठी लाईव्ह, खालापूर. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 26 69 12 72 76 47 38 54.